मका चिप्स आणि एक पॅकेट चाकुली दाव कतीची बाप्पा दायत को मारायती पुरा घेऊन दिता कर कोर नका हो वृंदक्कितस सत्यನ ಅಂಗಡಿकडे वतसी हिक्क लगी मिगेल फिटिंग दवरका हो वृंदक्का कशीस हा आरामच को पौर्णिमा आणि तू रघुरामू चरडू पर आराम नवे हा आम्ही सगळे आरामसती सत्यನ ಅಂಗಡಿकडे वतस की म्हणनवे वई मक्का वनमल मय्यनकोचे चकुली चिप्स मला भारी प्रीती वही गो पौर्णिमा हिक वनमाल अलगरचे खाण मला सही पडे भारी इष्ट आणि गेला आवसू तशीच गो ते आता पर पॅकेटान मेल्ट पड कसकसंके तखंचे खवचा सोणा वनमाल अन केलेल मला मात्र खवचा सोडतो गो फुल्लवार गो 2 kg ओडी आणि 4 कवळी हप्पोळू पर घेऊन तिगेल भावा पेटेल गो ते कसं की त्यांनी पार्टी केलखे ते कसं नाही पॉट लाकी कसं की म्हणतात गो त्यांनी त्या केलेल ते ना हिगेल भावा बाईले ना ते तोळणू वेलेल काही सकोर जनक भारी इष्ट दल काही पडे वही वनमल मैये पूरा संका हमें वृंदका हावाशी सांगतो म्हणून बेजार कोर नका तुम्ही आणि थैंद कोण कसं नाही हाण कती ती वनमाला कत पुढे वेरी ना काही कसं की माट मंत्र करू शिकल्या काही हाव सांगलं म्हणून कोणाका सांगू नका अयो होई गो कसं केड घालाईल मारायती कसं म्हणू गोत ना पडे पहिरी सावित्र गोतच नव्हतो का सुब्रह्म मम्मल बाईला त्यांची पिऊन तयंग पडतो मग त्याला बाईल सावित्र गोतच का नव्हे ती वनमाला कते गेलेल काही पडे तिगल माईन कापी कोण हाडी मिळके ते पिल्ले लेख नेवान काही पडे तिगल माई काही ही काही दोघं काही ओंकी उत्कड काही पडे पुलपंत शीदलेल काही ತಂಗಲ್ घरादಕ್ಕೂ ಹಾಳ ಬಳ್ಳಲೆ ಮಳೆರಿ ತೀನ್ ತಿಗಲ್ ಕುಳಾರ್ ಹೊಚ್ಚಾಕ್ ಮನು ಪುರ ರೆಡಿ ಕೊಂದವೆಲ್ಲ ಕೈ ಸಾಲ್ ಕಾಣಿಸಿಜ್ಜೋನು ಪುರ ಸಾವಿತ್ರ ಗೊತ್ತಸ್ನವೆ ತುಕ ಚಿಕ್ಕ ಆಶೆ ಬುರ್ಕಿ वचून कसे की घालाटकोनू माईन कसे की प्रसिकोन ते कसं म्हण मग सम गोत ना लढाई कोरनू कसे की प्रकोरनू घेऊन येईल काही रंदाई केल खै पडे खल्लेल के औसो कनी दुवे का ओंकी उत्कड खै पडे अयो होई गो पूर्णिमा सत्य नवे तू गेला घाव पट्टी कसले सांग वृंदा का पट्टी सांगून मग कसं मेळक सांग असील विषय सांगला पडे हे पूरा बरी पट्टी मिगेल अम्मन सांगला माट मंत्र पुरा कंचेची नमगू चनज्ज ते पुरा ब्लाइंड बिलीफ म्हण सांगला बरी पट्टी वनमल मैयल वैरी कसकसने सांगू नका पूर्णिमय्ये अबा बाबा चलिये इतलं उल्लेत मगो होड सन्न म्हण कसने नावे तुका हा वशी पुरा उल्लेल म्हण बेजार कोर ना कुरंद का तुगल ना तिची के बुद्धी सांग हा इतकीन उत्तरपता कसने दव सांचल्ली म्हणून मिगेल म्हणके दुसरे ऐकतत्वे आपनेल पशे वड्डांक ते शुल्लो चनज्जा म्हणून उतराबा आणि कसन बाप्पा मा पुल्वार विंगी मयेने पोटलाक पार्टीक ओडी तोळून वेलेल नवे सगळ्यांक इष्टदल म्हण सांगली की ना तमक कोणाक कसने दायनतिले आता दत्वे पळ वृंदका सांगची सांगला आणि तुमगेल खुशी कसंदल माई लाय टाइम कैल गोमा ती पूर्णिमा पडे वनमल मैयल वेर कसकसन की सांगतस को तीन केलेले चकुली चिप्स कसने खवचनज्ज खे कसले खवचनज्ज ती वनमालन कोण दिलेल कापी पिऊनु ते सावित्र का कुंकी उत्कर सूरदल खेंगो आणि कसन की आळाम बनी वेलेल कै तदनै तशी दल खेंगो जागृती मारायती कोण की कसन की सांगतात म्हण नमगून सोडचवे इतलं वस्तुकून आम्ही तिगल घरची प्रखाण कत्तसती हम कोणाका कसने दायनी आता कोणकी कसे की दल मळकुळ ते नमगुचवे कोप्पुनक मी जम्मा ते सावित्रकन संगील हाव वृंदकक संगील तिथलेंची घेवचक नज्ज म्हणाव संगील ना बा ती कशेश दल खेंची की जागृती मळले कसंदल गो पूर्णिमा जोर जोर उलयतसती लढाई की म्हणू लेकून धाव नाही मला लढाई ऐकूचक नाही कसने जोर जोर उतर धावनु मारामारी दल्लरी चुक्कोचे दवकन म्हणून आईल हाव कसं दल्ले लढाई कसने नाही पुष्पका
एक खबर मक्कांना पडले तष्टावनु वृंदक जागृत सांगतसिली दलरी तिगेल सून ಒಪ್ಪತನ अशी ती अर्थ करचे प्रयत्न करतसिल तितल्यांची कसन खबर गोते हम काही सांग मारायती जागृतीनी म्हणताना भयंकर मका कसन विषय गो कसे दल गो वृंदा तू एक नमने एचम कच म्हणकी दिसता हाव कसन सांगची गिरजा का पौर्णिमात पुरा जन सांगतली विषय कसा म्हण वग्गी सांग गो पौर्णिमा कसन विषय म्हण सांगता पुष्पका दलरी कोणाकडे सांगू नका नी म्हणाली हाव सांगील म्हण सांगू नका विषय सांगती त्या कसं गोतस्वे ती वनमाला का कसं की वाट मंत्र करू शिकल्या काही तीन कसं नाही दिलेलं खाल्लं म्हणाली ओंकी उत्कर दत्त काही मग गोत नाही सावित्रकन सांगितलंय सावित्रक मला गोतच ना तुका त्या पिवडस प्रेम आम्हाला बायलोय ती वे तशीच का समना ती त्या गोतस दलरी ओंकी उत्कर दलाल बदची पुष्पका फुलपंत एक पंत वाळम घेऊन येईल खेती मग कसं विषय गोत ना समाची कसं की लढाई कोरनो हळल खेती नाही ते खाल्लेले खे पडे हिक्कन हिगल दुवे ओंकी उत्कड खे पैरी तिगल मायंक उल सुचक म्हणून गेलेल खई तिने वनमालक्कन दिलेल खापी पिल खे पडे त्या एक ने वनके ओंकी उत्कड खई तुम्ही कोणे हे फट्टी सुद्धी नमगो नकती आणि कोणाके सांगच्या वचू नकती कोणकीची वनमाला कलवेर झाडार हे सांगता सती नमगो नकती इतली वर्ष आम्ही तिगल हप्पळवडी चिप्स चक्कुली पुरा खाल्ला कोणाक कसने दायनतिला आत दत्त म्हळारी चिक्की आलोचन कोण पळे येती माट मंत्र कोर्नु तिक कसा मेळका आमक गोत्नाकिले हजार अस्तु गोपुता चिके अर्थ कोर्गे कसन उलयतात माई इतलं वर्ष कोणाक कसने दायनी पैर मिगेल भावा पेटोन दिला आता निपरा खाल्लीन ती भारी लायकस म्हण प्रा सांगलीन ती आत्ता हंग कोणाकी कसं की ओदल म्हणो सगळ्यांक ते दावका म्हणसवे ओंकी उत्कडे कारण हजार असता ते पॅकेटाचे मेळमेळले आणि ते रोड साईड प्रा खातात नव्हे थंय कसं की तोंदर दावनस का पाप ते वनमाला का पळेत मो कितलं फुट बायलमे निष्ठी नाय नशी कसने कर ना प्रति एक काम कोरका धरा ती हात धुवून करता हा पळेला नव्हे पळ पुष्पका असल प्रवृत्त ऐकू कदता नमग सोडलार सोडे पळे सुमार जनक यशी दत्तस म्हणून वर्तमान मका हे विषय अंतु सत्यस म्हणून दिसतो गो पौर्णिमा काल पळे हावे समज हप्पळवडी खाल्ली गो जोर पाऊस येत तशी रे तक समदान मिगेल सुनेना कुलता कडेनी सल्ला उपकारी केलं गो आणि हप्पळवडी तळली जेवण फर्स्ट क्लास तलपड मका पाऊस येताना हुनून कुलता कडी हप्पळवडी सीता म्हणताना चार गास चढावत नाही गो जविले नेवन गो सांजी पळे होय की नाही की दोन पाणीपुरी खाल्लेल गो रात्री म्हणताना एक ओंकी पळ मका देवा देवा हाव वंचयना मर्त म्हणून लेखील गो हावे कडे डॉक्टरला वचन वखत घेतले मगिरी हुशार दल्ले पळे आता सांगतान होई म्हण दिसता मग काही होई म्हण दिसता बा आमगे ते तशी दलेले पैरी एक दोन हप्पळवडी असेल म्हणून तोळणू चढवांक मात्र दिले मग ना आसिले तस दोन हाव खायनी हिने गिरजाकन सांगिल म्हणकेचे रात्री म्हणतान दोन्ही चढवांक ओंकी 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 मक्कन तू हातपाय पोण गेल पळे कडेरी डॉक्टरला गोचून वक्क धैल मगिरी कोण दलेल पळे होई गो पुष्पा तुमगेल घरांतू यशी दलेल वे तशी दलरी पौर्णिमान सांगिल बदच गो बदची ती कसन की दुराशैला तिका हाव तितली सांगले रे तुम्ही नमगनत नव्हे एक काम करूया तिगेल हप्पळवडी लाभा पेटोया त्यातनं कळता अय्य आता काला चढू अंक कसने उल्लेला रे लॅब टेस्ट हिंची स्ವಂತ बुद्धीन तू कसने अर्थ दऊच म्हणून अर्थ कोण घेऊ छैना इतली जन सांगता सती टेस्ट अवेला रे कसन किती म्हणून करेक्ट कळता माट मंत्र केलेल प्रटेस्ट कळ ना गो सैबिनी शनभाव येईल तेत ना कळचे ओंकी उत्कडे कंची निमी चूर दलेल म्हणून चिकेची आलोचन कराती त्या दिवस हप्पळवडी सोडून विंगड कसने खाल्ला की म्हणपुरा एन्क्वೈರಿ कोण पळे येती वट्राशी अनेकल व्यारक ತೊಂದ್ರೆ करू नज्ज
तुगेल सून भारी बुद्ध अनपणलेकले वृंदमये तिक कसने कळना वै मये माक कसने कळना तुम्ही कळतले ना कसने कोरनो ते वनमाला कल व्यारेक वाईट कोण घालाती ते हा वत्ता योगो मिताली वचा आम्ही ही अशी सोडछा नज्जुको आक कसने पण एक व्यवस्था कोर कामी कसन व्यवस्था कोरची गिरजक्का कसन व्यवस्था कोरची मळारी ಭಾರಿ ಸುಲಭ ಅಮ್ಮಿ ಕೊನೆ ತಂಗಲ್ ಹಪ್ಪಳೋಡಿ ಚಕ್ಕುಲಿ ಪ್ರಜ್ಞಾನದಲ್ಲ ಸೈ ವೃಂದಕಲ್ ಹೇ ಐಡಿ ಭಾರಿ ಲಾಯ್ಕಸ್ ಅಮ್ಮಿ ತಂಗಲ್ ಘೇನಿ ಮುಂಡಲರಿ ಅಮ್ಗೆಲ್ ಜೀವ ಕೈ ತೊಂದ್ರದಾಯ್ನ ತಂಗಲಕ್ ನಿಷ್ಠುರೈದಾಯ್ನತಿ ಕಿತ್ಲ ಮಳರಿ ಅಮ್ಮಿ ಎಕ್ಕ ಗೌಂತುಲ್ ಪಳೆ ತಶಿ ನಿಷ್ಠುರ್ ಕೋಂಗ್ಯುಚ್ಚದಾಯ್ನ ಹಾ ಪೂರ್ಣಿಮರ್ ಉತ್ತರ ಮಳರ್ ಉತ್ತರ ಹಾವು ಸಾಯ್ಬಾರ್ದು ಕೋಲು ಮುರಿಬಾರ್ದು ಕರೆಕ್ಟ್ ಸಂಗ್ಲಿಗೋ ತಶಿ ಕೊರಿಯ ಅಮ್ಮಿ ಕೊನೇಟಿಗೆ ಅಂಗಡಿದು ಕುನ್ಕಸನೇ ಹೊರಚಿನಾಕ